आज आपण नारळी भात बनवतोय. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. 1 वाटी साखर घेतली आहे, 1 वाटी नारळ घेतलाय किसलेला, काजू घेतले, पिस्ता घेतले, बदाम घेतले, केशर घेतले दुधात टाकून, आणि ते 2-3 वेलची घेतले, दालचिनी घेतले, लवंग घेतले. बासमती तांदूळ घेतलाय बॉईल करून मी 1 कप. गॅस पेटवलाय, कढई गरम झाली आहे. इथे आपण 2 चमचे तूप टाकूया. इथे लवंग, दालचिनी आणि वेलची हे टाकते मी पहिलं. इथे मी नारळ टाकते, तो आता आपण परतून घेऊया. एकदम लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. ते काजू टाकले मी, ते बदाम आणि पिस्ता टाकले, ते साखर टाकते, ते झालंय लाल आपलं. आता आपण इथे बॉईल केलेला तांदूळ टाकून घेऊया. तांदळामध्ये पण मी लवंग आणि टाकलेली, म्हणजे ते वास चांगला येईल म्हणून. मध्ये मी जायफळ टाकते, म्हणजे चांगला वास येईल भाताला. भात एकदम हळू ढवळायचा, नाही तर त्याचं चिकरण होऊन जाईल. ते दुधामध्ये मी केसर टाकलेलं, ते टाकून घेऊया आपण. आपण 10 मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवू. बारीक गॅसवर ठेवलाय. आता आपला भात तयार आहे. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स नक्की द्या.